maga pamada pare re gamada ni sa ni ni da pare kare ne da ni re gamada ni sa e ri ale ni re gama pare gamada ni sa mamada ni sa ni ni da pare kare sa ni re gamada ni sa ni mada ni sa ni mada ni sa e ri ale रियाज एप्लीकेशन जो बहुत ही खास ग्राफिक डिजाइन के साथ बनाया गया है, जिस वजह से नए गायन सीखने वालों को अति सहजता से गायन कला को सीखना संभव है। वैसे यह ऐप फ्री है। अगर आप गायन सीखते हुए एक्सपर्ट गुरुजनों का परामर्श लेना चाहते हो तो इस ऐप का पेड सब्सक्रिप्शन ले सकते हो, जिसमें बहुत सारे एडवांस फीचर है। आप इस ऐप की मदद से इंडियन क्लासिकल म्यूजिक, साउथ इंडियन क्लासिकल म्यूजिक, बॉलीवुड सॉन्ग्स और बहुत कुछ सीख सकते हो। मैं भी यह ऐप यूज करता हूँ, आप भी यह ऐप डाउनलोड जरूर करें। मैंने डिस्क्रिप्शन में लिंक दे दी है। अगर आप एडवांस पेड सब्सक्रिप्शन लेना चाहते हो तो मेरा कूपन कोड यूज करें, जिस कारण आपको 10% डिस्काउंट मिल सकता है। नमस्कार, हार्मोनियम प्रफुल्ल या यूट्यूब चैनल वर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। संत तुकारामांचा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हा अभंग आज आपण लक्षात घेणार आहोत। स्वर आहे काळी तीन। काळी तीन मध्ये राग चारुकेशीवर आधारित हा अभंग आज आपण लक्षात घेऊयात। सुरुवातीला मी राग चारुकेशी थोडक्यात सांगतो, त्यानंतर थोडासा अभंग ऐकवतो आणि नेहमीप्रमाणे एका एका ओळीचं नोटेशन शिकवण्याचा प्रयत्न करतो। चला तर मग पाहूयात राग चारुकेशी। स्वर काळी तीन। सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा। हे झाले राग चारुकेशीचे आरोह अवरोह। त्याचं थोडंसं चलन पहा। धनी सारे ग म ग ग म ग रे सा नी ध धनी ध सा। या रागामध्ये धैवत आणि निषाद हे दोन्ही स्वर कोमल लागतात, बाकीचे सगळे स्वर शुद्ध आहेत। मी सुरुवातीला हा अभंग थोडासा ऐकवतो, जेवढा ऐकवला त्याचं नोटेशन एक एक करून शिकवतो। सावळे सुंदर रूप मनोहर सावळे सुरुवातीला या ओळी म्हटल्या आहेत तर त्याचं नोटेशन आपण लक्षात घेऊया। सावळे सुंदर रे ग रे सा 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 रूप नि सा ग म रे रूप रूप सागमरे। याला एका हरकतीप्रमाणे एका झटक्यात म्हणायचंय। रूप म
ग म रे सा नी ध सा नी ध ध रूप मनोहर रूप मनोहर नी सा ग म रे सा नी ध सा नी ध ध रूप मनोहर निसा ग म रे सा नी ध सा नी ध ध राहो निरंतर प नी सा ग म म हृदय सागम ध प प हृदय माझे सागम ध ध प प आणिक प प प ग आणिक काही प प प ग ग प ग ग आणिक काही इच्छा प प प ग ग प ग सा आम्हानाही चाड साम रे सा नी ध सानी ध प साम रे सा नी ध ध ध सा नी ध प आम्हानाही साड तुझे नाम गोड पनी सा ग म म तुझे नाम सागम निध प प पांडुरंगा इथून हा अभंग तालासह सुरू होतो विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म विष्णुमय जग चला तर मग इतक्या ओळींचं नोटेशन पाहूया. विष्णुमय जग गगरे सा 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 वैष्णवांचा रे गरे सा निध सा निध ध धर्म भेदा भेद भ्रम सागम पम गगरे अमंगळ सागम पम गगरे अमंगळ विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म
दा भेद भ्रम अमंगल विष्णु माया जग पहिले कडव ऐका जी तुम्ही भक्त भागवत ऐका जी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित सत्य कराल ते हित सत्य करा। चला तर मग कडव्याच्या एक एक ओळीचं नोटेशन पाहूया। ऐका जी तुम्ही सागम ध ध ध भक्त भागवत सागध प प ऐका जी तुम्ही भक्त भागवत सागम ध ध ध साग ध प प प कराल ते ग ग प ग सा निध सा निध ध कराल ते ग ग प ग सा निध सा निध ध कराल ते हित सत्य करा धनी निसा सत्य करा आ सत्य करा विष्णु माय जग वैष्णवांचा धर्म वेदा भेद भ्रम अमंगळ विष्णु माय जग। संत तुकारामांचा हा अभंग पंडित जितेंद्र अभिषेकींनी गायलेला आहे। हा अभंग अनेक शास्त्रीय गायक आपल्या मैफिलीतून सादर करत असतात। उस्ताद राशिद खा साहेबांचे शिष्य गुरुतुल्य माझे मित्र नागेशजी आडगावकर यांनीही हा अभंग अतिशय सुंदर गायलेला आहे। त्यांच्या यूट्यूब चॅनलवर तो उपलब्ध आहे। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच। तो अभंग तुम्ही जरूर ऐकावा, जेणेकरून मी देत असलेले नोटेशन तुम्हाला सहज लक्षात येईल। मूळ अभंग तुम्ही भरपूर वेळेस ऐकल्यास तुम्हाला हा अभंग तालासुरात व्यवस्थित म्हणता येईल आणि मी दिलेले नोटेशनसुद्धा फायद्याचे ठरेल। माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट अवश्य नोंदवा। धन्यवाद।